बोगस बियाणं, नापिकी आणि त्यातच लॉकडाऊनचं संकट यामुळे राज्यातला शेतकरी पुरता अडचणीत आलाय. त्यातच आता राज्यात बोगस कृषी तज्ज्ञांचा सुळसुळाट झालाय. अपुऱ्या ज्ञानाच्या बळावर हे बोगस तज्ज्ञ शेतकऱ्यांचं नुकसान करत आहेत. शेतकऱ्यांनो सावधान, बोगस कृषी तज्ज्ञांपासून रहा सावध. बोगस तज्ञांच्या सल्ल्याने डाळिंबाच्या शेतीचं नुकसान. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर, राहता, राहुरी आणि श्रीरामपूर या भागातील डाळिंब पिकांवर पुन्हा एकदा तेल्या आणि मर रोगाचा प्रादुर्भाव झालाय. त्यातच जीवाणू आणि बुरशीजन्य रोगही वाढल्याने शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. या परिसरात महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांनी पाहणी केली असता एक धक्कादायक प्रकार उघड झालाय. बागायतदारांना चुकीचा कृषी विषयक सल्ला मिळाल्याने रोगांचा अधिक फैलाव झाल्याची बाब या तपासणीतून समोर आली. एखादा शेतकऱ्याने कन्सल्टंट नेमलेला असेल आणि त्याचा सल्ल्याने आपला काही चालू असेल तर प्राथमिक अवस्थेत त्याने छोट्या त्याच्या बागेवरती थोडंसं प्रात्यक्षिक करून पाहावं आणि त्याचा जर रिझल्ट होत असेल, त्याला मिळत असेल, तर त्याने मोठ्या प्रमाणावरती त्याच्या बागेवरती त्याचं अनुकरण करावं. अन्यथा आपल्या आपल्या विद्यापीठाच्या ज्या शिफारसी आहेत त्याच माझ्या मते सर्वात उत्कृष्ट आहेत. हल्ली बहुतेक डाळिंब उत्पादक खत व्यवस्थापन, रासायनिक औषधांची फवारणी आणि बागांची निगा राखण्यासाठी सल्लागार नेमतात. यातले काही कृषी पदवीधर आहेत, पण बहुतांश स्वयंघोषित कन्सल्टंट, डॉक्टर आणि सल्लागार हे चक्क 8वी किंवा 9वी शिकले असल्याची बाबही उघड झाली आहे. यातले काही जण तर पूर्वी बागांमध्ये फवारणीचं काम करत होते. आपल्याकडच्या जुजबी ज्ञानावरच हे सल्लागार एकरी 400 ते 5000 रुपयांपर्यंतचं शुल्क शेतकऱ्यांकडून वसूल करतात. अनेक कंपन्या आणि कृषी सेवा केंद्रांचे चालक त्यांना औषधं खपवण्यासाठी कमिशनही देतात. त्यामुळे बोगस सल्लागारांचा हा धंदा आता चांगलाच भरभराटीला आलाय. शेतीतील या बोगस डॉक्टरांना रोखणारी कोणतीही व्यवस्था किंवा कायदा सध्या अस्तित्वात नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांनीच अशा स्वयंघोषित सल्लागारांपासून दूर राहण्यातच शहाणपण आहे. गोविंद साळुंखे, साम टीव्ही, शिर्डी. आणि आता कोरोना संदर्भातली वेगळी बातमी आहे पुण्यातनं. एक महत्वाची आणि दुर्मिळ घटना पुण्यात घडली आहे. बाळाला आईच्या गर्भात असतानाच कोरोनाची लागण झाल्याचं समोर आलंय. ही देशातली पहिलीच घटना आहे. यापूर्वी बाळाला प्रसूतीनंतर कोरोनाचा संसर्ग झाल्याच्या घटना घडल्या आहेत. मात्र गर्भात असतानाच कोरोनाचा संसर्ग झाल्याची ही देशातली पहिली घटना आहे. ससूनमध्ये मागच्या 10 दिवसांच्या काळात 42 कोरोना पॉझिटिव्ह असलेल्या महिला बाळंत झाल्या आहेत. त्यापैकी 6 बाळांना कोरोनाचा संसर्ग झाला होता. मात्र हा संसर्ग प्रसूतीनंतर झाला होता.